तारीख होती 3 मार्च 2025. ठिकाण उत्तर प्रदेशातील मेरठ. मेरठच्या ब्रह्मपुरी भागातील एका घरातून निघणारा सिमेंटचा वास आणि पोलिसांच्या हातात लागलेला निळा ड्रम. त्या ड्रममध्ये असं काहीतरी होत जे पाहून अनुभवी तपास अधिकाऱ्यांच्याही अंगावर काटा आला. ही गोष्ट आहे सौरभ राजपूत हत्याकांडाची. मेरठ, उत्तर प्रदेश. एक शहर जिथे सामान्य जीवन शांततेत वाहत असतं. पण 3 मार्च 2025च्या रात्री या शहरात एक असा गुन्हा घडला ज्यानं सगळ्यांना धक्का बसला. सौरभ राजपूत, एक माजी मर्चंट नेव्ही अधिकारी, याची त्याच्या पत्नी मुस्कान रस्तोगी आणि तिच्या प्रियकर साहिल शुक्ला यांनी अत्यंत क्रूरपणे हत्या केली. ही कहाणी प्रेमानं सुरू झाली, पण ती संपली एका भयानक विश्वासघाताने. आज आपण या हत्याकांडाची सविस्तर कहाणी जाणून घेणार आहोत. सौरभ राजपूत हत्याकांड हा फक्त एक गुन्हा नाही, तर नात्यांमधील विश्वास, अंमली पदार्थांचं व्यसन आणि मानसिक अस्थिरतेचा परिणाम आहे. चला, या प्रकरणाचा प्रत्येक तपशील उलगडूया. पण पुढे जाण्याअगोदर आपल्या केस फाईल्स मराठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला तेवढं विसरू नका. सौरभ राजपूत, वय 29 वर्ष, हा एक माजी मर्चंट नेव्ही अधिकारी होता, जो आपल्या पत्नी मुस्कान रस्तोगी, वय 27, आणि त्यांच्या 6 वर्षांच्या मुलीसोबत भाड्याच्या घरात उत्तर प्रदेशातील मेरठ जिल्ह्यातील ब्रह्मपुरी परिसरात राहत होता. सौरभ राजपूत आणि मुस्कान रस्तोगी यांची ओळख लहानपणीच झाली होती. मेरठच्या ब्रह्मपुरी भागात राहणाऱ्या या दोघांचं नातं ज्योतिषशास्त्रामुळे सुरू झालं. सौरभच्या आई रेणू देवी ज्योतिषशास्त्रावर विश्वास ठेवायच्या आणि मुस्कानच्या आजोबांकडे, जे ज्योतिषी होते, कुंडली दाखवायला जायच्या. याच भेटींमधून सौरभ आणि मुस्कान यांची मैत्री झाली. त्यांची ही मैत्री नंतर हळूहळू प्रेमात बदलली. वयाच्या 18व्या वर्षी म्हणजे 2006 मध्ये सौरभ आणि मुस्कान यांनी दोन्ही कुटुंबांच्या विरोधाला न जुमानता प्रेमविवाह केला. दोघेही तरुण होते, उत्साही होते आणि त्यांना त्यांचं भविष्य उज्ज्वल वाटत होतं. पण दोघांच्याही कुटुंबांना हा निर्णय मात्र मान्य नव्हता. लग्नानंतर सौरभच्या कुटुंबाने त्याला घराबाहेर काढलं, तर मुस्कानच्या कुटुंबानेही तिला नाकारलं. यामुळे दोघांनी भाड्याच्या घरात नवं आयुष्य सुरू केलं. सौरभ मर्चंट नेव्हीमध्ये अधिकारी होता, पण त्याने मुस्कानसोबत राहता यावं यासाठी आपली नोकरी सोडली आणि मेरठमध्येच एका खासगी कंपनीत काम सुरू केलं. यानंतर 2019 मध्ये त्यांना एक मुलगी झाली, ज्यामुळे त्यांचं आयुष्य पूर्ण वाटू लागलं. घरात मुलीचा जन्म झाल्याने आता हळूहळू सौरभ आणि मुस्कानचे कुटुंब त्यांना एक्सेप्ट करायला लागलं होतं. मुस्कान आणि सौरभ यांचे नाते सुरुवातीला प्रेमळ होते, पण 2020 मध्ये मुस्कानचा तिचा जुन्या शाळेतील मित्र असलेल्या साहिल शुक्ला, वय 27, याच्याशी व्हॉट्सॲप ग्रुपद्वारे पुन्हा संपर्क झाला. हळूहळू त्यांची मैत्री वाढत गेली आणि नंतर यातून त्यांचे गुप्त प्रेमसंबंध सुरू झाले. साहिल शुक्ला हा मेरठच्या इंदिरापुरम भागात राहणारा एक तरुण होता आणि तो मुस्कानचा शाळेतील क्लासमेट होता. साहिल तंत्रमंत्र आणि अंमली पदार्थांच्या आहारी गेला होता. त्याची आई 18 वर्षापूर्वी मरण पावली होती, पण तो तंत्रमंत्र, ब्लॅक मॅजिकच्या आहारी गेलेला असल्यामुळे त्याला असं वाटायचं की त्याची मेलेली आई त्याच्याशी स्नॅपचॅटवरून बोलते. सौरभ कामानिमित्त जास्त काळ बाहेर राहत असल्यामुळे मुस्कान आणि साहिल तिच्या घरी नेहमी भेटायचे. याच भेटींदरम्यान साहिलने मुस्कानलाही अंमली पदार्थांचं व्यसन लावून दिलं. आता मुस्कान ही पूर्णपणे व्यसनाच्या आहारी गेली होती. त्यांचे हे अनैतिक संबंध कोणालाही चाहूल न लागता अनेक महिने चालू होते. पण 2021 मध्ये त्यांच्या घरमालकाने मुस्कान आणि साहिलला एका असामाजिक परिस्थितीत पकडले आणि ही गोष्ट त्याने सौरभला सांगितली, ज्यामुळे सौरभ आणि मुस्कान यांच्या नात्यात तणाव निर्माण झाला. ह्या घटनेनंतर सौरभ आणि मुस्कान यांच्यात नेहमी वादावादी होत असे. नंतर ही वादावादी थेट घटस्फोटापर्यंत गेली. पण घरच्यांच्या मध्यस्थीनंतर त्यांनी घटस्फोट घेण्याचा विचार सोडून दिला. यानंतर काही दिवसांनी सौरभने पुन्हा मर्चंट नेव्हीमध्ये काम करण्याचे ठरवले आणि तो ह्या कामानिमित्त लंडनला गेला. इकडे मुस्कानला साहिलमुळे एक नवं आयुष्य दिसू लागलं.
सौरभ लंडनला गेल्यामुळे त्यांना आणखी वेळ एकमेकांसोबत घालवता येत होता. पण सौरभने मुस्कानवर लक्ष ठेवण्यासाठी एका मित्राला तिची हेरगिरी करण्यास सांगितलं होतं. ही गोष्ट मुस्कानला कुठून तरी कळली. यामुळे मुस्कानचा राग वाढत गेला. तिला साहिलसोबत राहायचं होतं, पण तिला सौरभचा पैसाही आपल्या व्यसनांसाठी हवा होता. त्यामुळे ती सौरभला घटस्फोट देत नव्हती. आणि ह्याच रागातून पूर्णपणे व्यसनाच्या आहारी गेलेल्या मुस्कानने साहिलसोबत मिळून सौरभला कायमचं संपवण्याचा निर्णय घेतला. साहिल हा अंधविश्वासी आहे आणि आपल्या मेलेल्या आईसोबत बोलतो हे मुस्कानला जेव्हा समजलं, तेव्हा तिने ह्या गोष्टीचा वापर करायचं ठरवलं. तिनं तिच्या भावाच्या नावावर एक नवीन सिम कार्ड घेऊन स्नॅपचॅटवर साहिलच्या मेलेल्या आईच्या नावाने अकाउंट उघडलं आणि त्या अकाउंटमधून ती साहिलला मेसेज करायला लागली. इकडे साहिलला वाटायचं की त्याची आईच त्याच्याशी बोलताय. मुस्कानने साहिलला मेसेज करून सांगितलं की मुस्कान तुझ्यासाठी योग्य मुलगी आहे, तू तिला कधी धोका नको देऊ आणि तुमच्या नात्यामुळे मी खूप खुश आहे, असे अनेक मेसेजेस पाठवले. या सगळ्याचा परिणाम झाला असा की साहिल आता मुस्कानशी कुठल्याही प्रकारे लग्न करण्यासाठी इच्छुक झाला आणि तिच्यासाठी तो काहीही करायला तयार होता. मुस्कानला हेच हवं होतं. आता मुस्कान आणि साहिलने मिळून सौरभला संपवण्यासाठी तयारी सुरू केली. त्या दोघांनी पहिले ठरवलं की सौरभला अगोदर बेशुद्ध करू आणि मग चाकूने मारून टाकू आणि त्याला जमिनीत पुरून टाकू. यासाठी त्यांनी झोपेच्या गोळ्या कोणत्या असतात, पुरण्यासाठी खड्डा किती खोल असावा वगैरे सगळं गुगलवरती सर्च केलं. पण नंतर साहिलने ड्रमची आयडिया मुस्कानला सांगितली आणि ती तिला पटली. ड्रमच्या आयडियामध्ये रिस्क कमी होती, त्यामुळे हे फायनल झालं की सौरभचा खून करून आपण त्याला ड्रममध्ये भरू आणि त्यामध्ये सिमेंटचा घोळ टाकून ड्रम पॅक करू. प्लॅन पक्का झाला होता आणि आता हे दोघे फक्त सौरभ भारतात कधी येतो याची वाट पाहत होते. सौरभ आणि मुस्कानचे वादविवाद जरी असले तरी सौरभ मुस्कानवर खरं प्रेम करायचा आणि मुस्कानच्या वाढदिवसाला म्हणून सौरभने ठरवलं की तो भारतात परत येईल. मुस्कानचा वाढदिवस 25 फेब्रुवारीला होता. त्यानुसार सौरभने मुस्कानला फोन करून सांगितलं की तो 24 फेब्रुवारीला घरी येत आहे. मुस्कानने ही माहिती तात्काळ साहिलला सांगितली आणि दोघांनी ठरवलं की 25 तारखेला म्हणजेच मुस्कानच्या वाढदिवशीच सौरभचा खून करायचा. 22 फेब्रुवारीला मुस्कान खैरनगरात एका मेडिकल स्टोअरवर गेली. दुकानदाराला तिने बनावट प्रिस्क्रिप्शन दाखवून सिडेक्टिव्ह इंजेक्शन आणि काही झोपेच्या गोळ्या विकत घेतल्या. त्यानंतर मुस्कानने 2 मोठे चाकू आणि रेझरही विकत घेतलं. एवढंच नाही तर यानंतर तिने चाकू चालवायचा सरावही केला. सौरभ सांगितल्याप्रमाणे 24 तारखेला घरी आला. दुसऱ्या दिवशी मुस्कानचा वाढदिवस त्यांनी जोरात साजरा केला. तेव्हा त्यांनी डान्सही केला. बर्थडे सेलिब्रेशन झाल्यानंतर मुस्कानने सौरभच्या ड्रिंकमध्ये झोपेच्या गोळ्या टाकून त्याला दिलं. पण त्या दिवशी सौरभने ती ड्रिंक पिली नाही आणि मुस्कानचा त्या दिवशीचा प्लॅन फसला. दुसऱ्या दिवशी मुस्कान आणि साहिलने भेटून मग आता सौरभला मारण्यासाठी दुसरी तारीख ठरवली. ती होती 3 मार्च 2025. 3 मार्चला त्यांच्या मुलीचा शाळेतील शेवटचा पेपर होता. त्यांनी ठरवलं की पेपर संपल्यानंतर मुलीला मुस्कान आपल्या आईवडिलांकडे सोडून येईल आणि मग त्या दिवशी घरी फक्त मुस्कान आणि सौरभ दोघेच असतील. 3 मार्चला रात्री मुस्कानने भोपळ्याचे कोफ्ते बनवले, जे की सौरभला खूप आवडायचे. तिने भाजी बनवतानाच त्यामध्ये इंजेक्शन आणि झोपेच्या गोळ्या टाकल्या. यानंतर मुस्कानने सौरभला हसत हसत जेवण वाढलं. सौरभ जेवणानंतर लगेच बेशुद्ध झाला. सौरभ पूर्णपणे बेशुद्ध झाला याची खात्री केल्यानंतर तिने साहिलला फोन केला. साहिल रात्री सुमारे 12 वाजता मुस्कानच्या घरी आला आणि मग सुरू झाला एक भयानक खेळ. मुस्कानने बेशुद्ध पडलेल्या सौरभच्या अंगावर बसून त्याच्या छातीवर 3 वेळा चाकूने वार केले. या हल्ल्यात त्याचं हृदय 2 तुकड्यांमध्ये फाटलं आणि सौरभचा या हल्ल्यातच मृत्यू झाला. यानंतर मग तिने रेझरने त्याचा गळा कापला. साहिलने सौरभचं डोकं धरावेगळं केलं आणि त्याच्या दोन्ही हाताचे पंजे कापले. एवढ्यावरच न थांबता या दोघांनी मिळून सौरभच्या शरीराचे 15 तुकडे केले
पूर्णपणे ड्रग्सच्या नशेत असलेल्या साहिल आणि मुस्कानचा क्रूरपणा इथेच थांबला नाही. हत्येनंतर दोघांनी त्याच खोलीत पुन्हा ड्रग्ज घेतले आणि दारूही प्यायले. आणि सगळ्यात थक्क करणारी गोष्ट म्हणजे हे दोघेजण रात्रभर त्याच खोलीत झोपले जिथे सौरभच्या शरीराचे तुकडे ठेवलेले होते. दुसऱ्या दिवशी 4 मार्चला साहिलने मुस्कानला बाजारातून ड्रम आणि सिमेंट आणायला पाठवलं. मुस्कानने बाजारातून निळ्या रंगाचा ड्रम आणि सिमेंट विकत आणलं. त्यांनी त्या ड्रममध्ये सौरभच्या शरीराचे तुकडे टाकले आणि सिमेंट वाळूचं मिश्रण भरून ड्रम पॅक केला. सौरभचा देह आता एका ड्रममध्ये बंद झाला होता. त्यानंतर मुस्कानने ब्लिंकिटवरून ब्लिचिंग पावडर मागवली आणि संपूर्ण घरची धुवून साफसफाई केली. या क्रूर कृत्यानंतर मुस्कान आणि साहिल सौरभच्या फोनवरून त्याच्या कुटुंबाला मेसेज पाठवत राहिले, जेणेकरून कोणाला संशय येऊ नये. त्यांनी सौरभ जिवंत असल्याचा भास निर्माण केला. मुस्कानने तिच्या आईला सांगितले की ती आणि सौरभ मनालीला फिरण्यासाठी जात आहेत. हत्येनंतर मुस्कान आणि साहिल शिमला, कासोल, मनालीला गेले. त्यांनी स्वतःला पती पत्नी म्हणून हॉटेलमध्ये चेक इन केलं. तिथं जाऊन ते होळी खेळले, नाचले, दारू पिले. मुस्कान घरून जाताना 80,000 रुपये घेऊन गेली होती, तर काही पैसे साहिलकडेही होते. पण 17 मार्चला तिने पैसे संपल्यामुळे आपल्या आईला फोन करून विचारलं की सौरभच्या अकाउंटमधून पैसे कसे काढू. असा प्रश्न ऐकून तर तिच्या आईला विचित्र वाटलं. मुस्कानची आई तिला म्हणाली की सौरभ तुझ्यासोबत असताना मला का विचारते की त्याच्या अकाउंटमधून पैसे कसे काढायचे ते. तेव्हा मुस्कान आपल्या आईला सांगते की सौरभ माझ्यासोबत नाही आहे आणि तो मेला आहे. हे ऐकून मुस्कानच्या आईला धक्काच बसला. तिला मुस्कान आणि सौरभ यांच्या भांडणाबद्दल सगळं माहीत होतं, पण मुस्कान असं काही करेल याची तिला जरा देखील कल्पना नव्हती. मुस्कानची आई खूपच घाबरून गेली. तिने सगळ्यात पहिले ही गोष्ट मुस्कानच्या वडिलांना सांगितली. यानंतर ते दोघे भेदरलेल्या अवस्थेत मेरठ पोलीस ठाण्यात पोहोचले आणि तिथे जाऊन ते पोलिसांना सगळी हकीकत सांगू लागले. त्यांनी सांगितलं की आमची मुलगी मुस्कान 14 दिवसांपासून तिच्या मुलीला माझ्याकडे सोडून मनालीला आपल्या नवऱ्यासोबत गेली होती. पण आज मला तिचा फोन आला आणि तिने मला सांगितलं की सौरभ आता जिवंत नाहीये. आम्हाला काहीच सुचत नव्हतं, म्हणून आज आम्ही तुमच्याकडे आलो. तुम्ही ह्या प्रकरणाची चौकशी करा. मुस्कानची आई ही सगळं लपावून ठेवू शकत होती, पण तिने तास न करता लगेच पोलीस स्टेशन गाठलं. दुसऱ्या दिवशी म्हणजे 18 मार्चला मुस्कान पैसे संपल्यामुळे घरी परत आली. तेव्हा पोलीसही तिच्या घरी पोहोचले. पोलिसांनी तिला सौरभबद्दल विचारणा केली, पण ती त्यांना उडवाउडीचे उत्तर देत होती. यानंतर पोलिसांनी घरची झाडाझडती घ्यायचं ठरवलं. घरात तपासादरम्यान पोलिसांना एक निळ्या रंगाचा ड्रम मिळाला, जो की खूपच जड होता. पोलिसांनी जेव्हा झाकण उघडून पाहिलं तेव्हा त्यांना दिसलं की हा ड्रम पूर्णपणे सिमेंटने भरलेला आहे. पोलिसांना संशय आला की यात काहीतरी गडबड आहे. ड्रममध्ये सिमेंट भरून त्याला कोण पॅक करत का. मुस्कानला मग पोलिसांनी पोलीस खाक्यात विचारलं. तेव्हा तिने सांगितलं की सौरभ याच ड्रममध्ये आहे. हे ऐकून पोलीसही चक्रावले. पोलिसांनी मग तो ड्रम उघडण्याचा अतोनात प्रयत्न केला, पण ड्रममध्ये सिमेंट अगदी घट्ट झाल्याने तो काही केल्या उघडत नव्हता. शेवटी पोलिसांनी तो ड्रम तिथून काढून एका टेम्पोमध्ये लोड करून जवळच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये पाठवला. तिथ कटरच्या साहाय्याने तो ड्रम कापून उघडण्यात आला आणि मग त्या ड्रममधून सौरभच्या शरीराचे तुकडे काढून शवविच्छेदनासाठी पाठवले. पोलिसांनी लगेचच मुस्कानला अटक केली. मुस्कानने पोलिसांना मग साहिलचा पत्ता दिला आणि पोलिसांनी साहिलला इंदिरापुरममधून पकडलं. पोस्टमॉर्टम अहवालानुसार सौरभची हत्या 2 आठवड्यांपूर्वी म्हणजे 3 मार्च रोजी झाली होती. त्याच्या त्वचेला जाळण्याचा प्रयत्न झाला होता आणि मृतदेहाचे अनेक तुकडे कापले गेले होते. चौकशीत मुस्कान आणि साहिलने गुन्ह्याची कबुली दिली. फॉरेन्सिक टीमने मुस्कानच्या राहत्या घरातून रक्ताचे नमुने गोळा केले. पोलिसांनी मुस्कान आणि साहिलचे स्नॅपचॅट चेक केलं तेव्हा त्यांना हेही कळलं की मुस्कान साहिलची आई बनून त्याला मेसेजेस करत होती. चौकशीत साहिलने सांगितलं की त्याला मुस्कानशी लग्न करायचं होतं, म्हणून आम्ही सौरभची हत्या केली. पण याउलट मुस्कानने दिलेल्या जबाबांनुसार तिला साहिलशी लग्न करायचं नव्हतं. तिला फक्त साहिलसोबत राहायला आवडायचं
आणि सौरभबद्दल तिच्या मनात प्रचंड चीड होती, म्हणून तिने साहिलच्या अंधविश्वासी पानाचा फायदा घेऊन सौरभला संपवलं. यानंतर पोलिसांनी खैरनगरातल्या मेडिकल स्टोअरवर छापा टाकला, जिथून मुस्कानने सौरभला बेशुद्ध करण्यासाठी इंजेक्शन घेतलं होतं. मुस्कानने ज्या ठिकाणावरून चाकू, ड्रम आणि सिमेंट घेतले होते तिथेही पोलिसांनी चौकशी करून पुरावे गोळा केले. या प्रकरणात पोलिसांनी मुस्कान आणि साहिलवर भारतीय न्याय संहितेच्या BNS कलम 103(1) खून, कलम 238(a) पुरावे नष्ट करणे आणि BNS कलम 61 कट रचणे अंतर्गत गुन्हे दाखल केले. मेरठचे SSP डॉक्टर विपिन ताडा यांनी सांगितले की हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवले जाईल. साहिलच्या आजीने सांगितलं की मुस्कानने साहिलला फसवलंय, तीच ह्या सगळ्याची गुन्ह्याची मास्टर माइंड आहे. सौरभच्या कुटुंबाने मुस्कान आणि साहिल यांना कठोर शिक्षा देण्याची मागणी केली. विशेष म्हणजे मुस्कानच्या आई-वडिलांनीही तिला फाशी देण्याची मागणी केली. त्यांनी म्हटलं, माझ्या मुलीने असा जघन्य गुन्हा केलाय, ती समाजात राहण्यास योग्य नाही. सौरभ राजपूत हत्याकांड हे प्रेम, विश्वासघात आणि क्रूरतेची एक भयानक कहाणी आहे. या प्रकरणाने समाजाला विचार करायला भाग पाडलंय की नात्यांमधील विश्वास आणि संवाद किती महत्त्वाचा आहे. सौरभच्या मुलीच्या भविष्याचा विचार करताना आणि या गुन्ह्याची क्रूरता पाहता सर्वांनाच धक्का बसला. मुस्कान आणि साहिल सध्या मेरठच्या कारागृहात बंद आहेत. पण हा गुन्हा आपल्याला एक गंभीर प्रश्न विचारायला लावतो. आपल्या समाजात मानसिक स्वास्थ्य आणि नात्यांमधील विश्वास यावर किती लक्ष देणं गरजेचं आहे? सौरभ राजपूत हत्याकांड ही एक चेतावणी आहे की प्रेम आणि विश्वासाचं नातं जपलं नाही तर ते किती भयानक परिणामांना जन्म देऊ शकतं. सौरभच्या आत्म्याला शांती लाभो आणि त्याच्या मुलीला न्याय मिळो हीच अपेक्षा. या घटनेवर तुमचं मत काय आहे? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आणि अशाच खऱ्या क्राईम डॉक्युमेंटरी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.